सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. देवगडात शिमगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. या निमित्तानं गोमूचे खेळ साऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. सर्वप्रथम श्री महालक्ष्मी लिंगेश्वर पॅकेज तळे बाजार या ग्रुपच्या वतीने आम्ही गेली 4 वर्ष शिमग्याचा खेळ काढत आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्हाला उशीर झाला आहे, पण आमची काही मुलंही कामानिमित्त जरा वेळ नसतो. मग आम्ही सर्वांना ॲडजस्ट करून आज हा वेळ काढला आहे. आज हा शिमग्याचा खेळ आम्ही तळेबाजार गावामध्ये काढलेला आहे. तळेबाजार गावातून देखील या शिमग्याच्या खेळाला आम्हाला भरभरून सालाबादप्रमाणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच्यासाठी साथ आम्हाला सागर कदम व गणेश यादव आणि आयुष्य पवार आणि निखिल परबुआ यांची भरपूर साथ लागली आहे. आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण श्री महालक्ष्मी लिंगेश्वर पॅकेज क्रिकेटचा जो संघ आहे त्या संघाच्या वतीने हौशेसाठी हा शिमग्याचा खेळ आम्ही दरवर्षी काढतो. याही वर्षी या खेळाला उत्कृष्ट प्रतिसाद लाभलेला आहे गावा म्हणून. त्यामुळे सर्वांच्या वतीने तुमचं देखील आम्ही धन्यवाद देतो आहे. धन्यवाद. मी वेशभूषा केली आहे ते करून गावातून जेव्हा पर्यटक आपल्या तळेबाजारून गावात जातात, जेव्हा एखादी पोरगी मला बघेल त्याला नक्कीच वाटेल की हा नवरा मुलगा सिंगल आहे. त्यासाठी मी ही वेशभूषा खास केली आहे. नक्कीच तुमच्या बातम्यांद्वारे जरा व्हायरल होऊ दे. एखादी नवरी कुठे असेल तर मला नक्कीच मिळेल. पुढच्या वर्षी माझे 2,4 हात नक्कीच जोडतील. Bye.